हॅलो, करंट इलेक्ट्रिसिटी या आपल्या 9व्या चॅप्टरचं आजचं हे 10वं सेशन आणि याच्या सेशनमध्ये आपण बघणार आहोत ॲप्लिकेशन्स ऑफ पोटेन्शियोमीटर आणि त्यानंतर बघणार आहोत पोटेन्शियोमीटरचे मेरिट्स किंवा ॲडव्हान्टेजेस आणि डिमेरिट्स किंवा डिसॲडव्हान्टेजेस. आपल्या पुस्तकामध्ये पोटेन्शियोमीटरची जी काही ॲप्लिकेशन्स दिली आहेत त्याच्यामध्ये मेजर 3 ॲप्लिकेशन्स दिले आहेत. याच्यापेक्षाही जास्त ॲप्लिकेशन्स आहेत पोटेन्शियोमीटरची, पण आपल्या पुस्तकामध्ये जी दिली आहेत 3 ॲप्लिकेशन्स त्यातले जे पहिलं आहे ते आहे व्होल्टेज डिवायडर, दुसरं जे ॲप्लिकेशन आहे ते ऑडिओ कंट्रोल आणि त्यानंतर तिसरं एक ॲप्लिकेशन डिस्कस केलं आहे ते आहे सेन्सर. ओके, पुस्तकामध्ये प्रिंटिंग मिस्टेकमध्ये ते सेनॉर असं झालं पण ते सेन्सॉर असं आहे. बघा, अशी एकूण 3 ॲप्लिकेशन्स आपल्याला दिलेली आहेत. याच्यामध्ये शक्यतो इतकी त्रुटक माहिती दिली आहे त्यामुळे प्रश्न सेट होताना असं होऊ शकतो की एक्सप्लेन एनी 2 ॲप्लिकेशन्स ऑफ पोटेन्शियोमीटर इन ब्रीफ. त्यामुळे एक गुणांसाठीच कदाचित विचारलं जाऊ शकेल, 2 गुणांसाठी एखादं ॲप्लिकेशन डिस्कस करा असं सांगितलं जाणार नाही अशी शक्यता आहे. त्यातले त्यात व्होल्टेज डिवायडरचं जे आपलं ॲप्लिकेशन इथं दिसतंय ते बऱ्यापैकी थोडंसं लेंथ वाईज आहे. अदरवाईज फक्त तुम्हाला ॲप्लिकेशन जे आहे ते स्ट्रेट करायला येईल असं वाटतंय. त्यामुळे ही जी 3 नावं आहेत प्रामुख्याने तेवढी फक्त लक्षात ठेवा. तर जे पहिलं ॲप्लिकेशन आहे यातलं हे आहे व्होल्टेज डिवायडर. तर या व्होल्टेज डिवायडरची जी डायग्राम आहे बघा ती तुमच्या समोर ठेवली आहे. जी पुस्तकातली आहे तीच ठेवली आहे. बघा, वरती तुम्हाला ई दिसतोय, आर दिसतोय आणि याच्यानंतर तुम्हाला ए आणि बी जे 2 पॉईंट्स दिसत आहेत याच्यामध्ये तुम्हाला असं दिसतंय की त्यातलं जे व्होल्टेज आहे ते व्ही इतकं आहे. ओके, आणि आपण काय केलं बघा, एक डिव्हाइस जे आहे ते कनेक्ट केले. बघा, मध्ये डिव्हाइस असा शब्द दिसतोय आणि ए पॉईंटपासून ते डिव्हाइस जे कनेक्ट केले तो पॉईंट पी आहे. बघा, आणि हा जो पी पॉईंट आहे हा स्लाइड होत राहणार आहे. हा थोडक्यात मुव्हेबल पॉईंट आहे आणि या पद्धतीने आपण काय करणार आहोत, ती जी लेंथ आहे म्हणजे L1 असेल किंवा L2 असेल ती ॲडजस्ट होणार आहे. म्हणजे ज्या पद्धतीने पीची पोझिशन बदलेल त्या पद्धतीने आपले L1 आणि L2 बदलतील हे लक्षात घ्या. म्हणजे जसं ज्या पद्धतीने आपण मीटर ब्रिजमध्ये बघितलं होतं की LX आणि LR यांची बेरीज 100 राहते, तशी आता इथे AB जे आहे बरोबर आहे, लेंथ AB आहे ती टोटल कॉन्स्टंट असणार आहे. त्यामुळे जी काही लेंथ पहिल्या साईडला जर L1 असेल तर दुसऱ्या साईडला किती असणार आहे बघा, त्याला L2 आपण म्हणू शकतो किंवा दुसऱ्या भाषेत आपण असं म्हणू शकतो टोटल लेंथ L आहे आणि त्यामुळे L मायनस जर आपण L1 केली तिकडच्या साईडची तर इकडची लेंथ किती असू शकते, तर कॅपिटल L मायनस L1 असू शकते. ओके, सो पोटेन्शियल बघा डायग्राम तुम्हाला आधी मी का एक्सप्लेन करतोय, नंतर जे काही पुस्तकामध्ये डिस्कशन केले ते आपण नंतर नोट डाऊन करूच. पण तत्पूर्वी बघा या ठिकाणी तुम्हाला दिसतंय तिथे L1 आहे, इकडच्या साईडला L2 आहे. हाच L2 म्हणजे काय आहे तर कॅपिटल L मायनस L1 आहे. आणि प्रिन्सिपल ऑफ पोटेन्शियोमीटर नुसार आपण डायरेक्टली प्रोपोर्शनल काय म्हणतो, सॉरी V इज डायरेक्टली प्रोपोर्शनल काय म्हणतो तर L म्हणजेच V इज इक्वल टू KL असं आपण म्हणतो. बरोबर आहे. तर या ठिकाणी तुम्हाला दिसतंय बघा खाली जो V1 लिहिला आहे तो कसा लिहिला आहे बघा, dV/dl इंटू L1. सो dV/dl म्हणजे काय, तोच तो आपला पोटेन्शियल ग्रॅडियंट आणि तिथे K इंटू L1 असं जे लिहायचं आहे तिथे dV/dl, तिथे स्लॅश आहे लक्षात घ्या. dV/dl हे पुस्तकातल्या डायग्राममध्ये स्लॅश केलं त्यामुळे कदाचित तुम्हाला असं वाटेल की dV/dl किंवा R/dl असं आहे. तर हे dV/dl आहे बरोबर आहे, तो पोटेन्शियल ग्रॅडियंट आणि त्याला L1 ने मल्टिप्लाय केलं तर आपल्याला V1 मिळेल. आणि तसंच दुसऱ्या साईडला काय होईल, तो जो आपला V2 आहे तो कसा मिळेल तर V2 इज इक्वल टू काय होईल dV/dl इंटू L2 किंवा यांच्या फॉर्मॅटमध्ये dV/dl इंटू कॅपिटल L मायनस स्मॉल L1. तर बघा या ठिकाणी तुम्हाला दिसते तेच लिहिले आहे मी, वन एंड ऑफ द डिव्हाइस इज कनेक्टेड टू पॉझिटिव्ह पॉईंट A अँड अदर एंड इज कनेक्टेड टू द स्लायडर दॅट कॅन मूव अलॉंग द वायर AB ॲज शोन इन द फिगर. सो मगाशी आपण ते बघितलं होतं डायग्राममध्ये, जो P पॉईंट होता तो इकडे तिकडे स्लायडरच्या सहाय्याने आपण तो पॉईंट जो आहे तो मूव करू शकत होतो. आणि मग या ठिकाणी तुम्हाला दिसतंय बघा, द व्होल्टेज V डिवाइड्स इन द प्रोपोर्शनल ऑफ लेंथ L1 and L2 ॲज शोन इन द फिगर. सो जे V व्होल्टेज आहे टोटल ते आपण त्या प्रपोर्शनमध्ये डिवाइड करू शकतो. तुम्हाला फक्त एक उदाहरणात्मक सांगतो. समजा तो AB जी काही आपली वायर आहे ओके, त्याची लेंथ जी आहे ती 100 सेंटीमीटर आहे असं पकडा. ओके, K जो काही कॉन्स्टंट असेल तो कॉन्स्टंट असू दे, आपण जो काही V/L म्हणजे कॉन्स्टंट किंवा आपल्या भाषेत dV/dl जो K म्हणतो तो राहू देत. पण लक्षात घ्या की अशी परिस्थिती आहे याच्यात की 1 मीटर लांबीची एक तार आहे आणि मध्ये कुठेतरी एक बरोबर 60 सेंटीमीटरवरती तो P पॉईंट असेल तर व्होल्टेज कसं डिवाइड होईल बघा. आपल्या लक्षात आलं की टोटल व्होल्टेज किती आहे तर आपण 5 व्होल्ट अप्लाय केले
तर जेव्हा 60 सेंटीमीटर तुम्ही पुढे जाल तिथे किती होईल, बरोबर 3:2 या प्रमाणात ती तार विभागली जाईल. त्यामुळे जी पहिली जी 3 भागात जी तार आहे म्हणजे 60 सेंटीमीटरची जी तार आहे, बरोबर आहे, तिथलं व्होल्टेज किती असेल तर 3 व्होल्ट होईल त्या 2 पॉईंटमधलं. आणि मग जो तुमचा मिडल पॉईंट किंवा पी जो पॉईंट असेल तिथपासून बी पर्यंतचं जे व्होल्टेज आहे ते किती मिळेल आपल्याला, तर 2 व्होल्ट मिळेल. सो अशा पद्धतीने हे डिवाइड होईल. जो आपला ग्रेडियंट जो आहे, बरोबर आहे, पोटेन्शियल ग्रेडियंट, तो विचारात घेऊन आपण हे अशा पद्धतीने हे लिहू शकतो. ओके. आता इथे परिस्थिती फक्त काय होते की इथे व्होल्टेज जे आहे ते कमी कमी होत जाणार आहे. हे फक्त एवढाच विषय आहे. त्याच्यामुळे टप्पा जो आहे तो थोडंसं वेगळ्या पद्धतीने जाईल, डायरेक्टली प्रपोर्शनल. कारण तुमचा जो पोटेन्शियल ग्रेडियंट आहे हा निगेटिव्ह असू शकतो, बरोबर आहे. कारण जसं तुमचं लेंथ वाढते तशी काय होईल तर ते व्होल्टेज कमी कमी होत जाईल. जर हायर पोटेन्शियलला तुमचा ए पॉईंट असेल आणि लोअर पोटेन्शियलला जर तुमचा बी पॉईंट असेल तर काय होईल बघा, तर ए पॉईंटला 5 व्होल्ट असेल आणि बी पॉईंटला समजा 0 असेल, तर त्या परिस्थितीमध्ये काय होईल तर 5, 4, 3, 2, 1 आणि 0 म्हणजे 20 सेंटीमीटर पुढे गेलात तर काय होईल, तिथे 4 व्होल्ट मिळेल. आणखीन 20 सेंटीमीटर पुढे गेलात तर 3 व्होल्ट मिळेल. असं करत करत शेवटच्या पॉईंटला गेलात तर 0 व्होल्ट मिळेल. अशा पद्धतीने ही पोटेन्शियल किंवा व्होल्टेज डिवायडरची ही रचना असते. तर याच्यानंतर आपण बोलूया आपल्या दुसऱ्या ॲप्लिकेशनकडे. दुसरं ॲप्लिकेशन आहे ते ऑडिओ कंट्रोलचं आहे बघा. याच्यामध्ये नावातच तुमच्या लक्षात आलं असेल की ऑडिओ कंट्रोल करण्यासाठी पोटेन्शियोमीटरचा वापर केला जातो. तर जनरली पोटेन्शियोमीटरची कन्सेप्ट लक्षात घेत असताना एक गोष्ट लक्षात घ्या की जो आपण रेग्युलर पोटेन्शियोमीटर जे इन्स्ट्रुमेंट वापरतोय त्याचा याच्याशी काही संबंध नाही, त्याचं हे प्रॅक्टिकल ॲप्लिकेशन आहे. लक्षात घ्या, नाही तर तुम्हाला वाटेल की तेच इन्स्ट्रुमेंट आपल्याला इथे जोडायचं आहे. तर हा जो आहे हे प्रॅक्टिकल ॲप्लिकेशन आहे आपल्या पोटेन्शियोमीटरचं. याच्यामध्ये 2 प्रकारचे पोटेन्शियोमीटर आहेत बघा. इथे तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय, एक स्लायडिंग पोटेन्शियोमीटर्स असतात आणि दुसरे जे आहेत ते रोटरी पोटेन्शियोमीटर्स असतात. म्हणजे जनरली ऑडिओ कंट्रोलसाठी आपण जी बटन वापरतो की स्विच म्हणूया आपण त्याला, काही म्हणा तुम्ही त्याला, तर त्या याच्यामध्ये आपण या पोटेन्शियोमीटर्सचा वापर करतो. आता स्लायडिंग पोटेन्शियोमीटर म्हणजे काय, तर जनरली तुम्ही बघितलं असाल की एखादा म्युझिक अरेंजर असेल म्हणा किंवा तुम्ही एखादी जी ऑडिओ सिस्टीम चालू केली तिथला जो ऑपरेटर आहे त्याला आपण DJ वगैरे अशा पद्धतीने नाव देऊ शकतो. तर ते जेव्हा ऑपरेट करत असतात ती सिस्टीम तेव्हा तुम्हाला हे बघा, एक पिक्चर तुमच्या समोर आणलं आहे बघा. याच्यामध्ये तुम्हाला दिसतंय की ते कमी जास्त करण्यासाठी जे काही व्हॉल्यूम कंट्रोल करण्यासाठी, ऑडिओ कंट्रोल करण्यासाठी आपण या अशा प्रकारच्या पोटेन्शियोमीटर्सचा वापर करतो, ज्याला आपण स्लायडिंग पोटेन्शियोमीटर्स असं म्हणतो, ज्याला दुसऱ्या भाषेमध्ये फेडर्स असं देखील म्हटलेलं दिसते. ब्रॅकेटमध्ये ते लिहिले. आणि दुसरा जो आहे तो रोटरी पोटेन्शियोमीटर म्हणजे आपलं जे ट्युनिंग वगैरे करण्यासाठी वगैरे आपण वापरतो तोही तुम्हाला दाखवतो. याला जनरली पॉट असं म्हणतात, जो एक प्रकारचा व्हेरिएबल रेजिस्टर म्हणून असतो. आपण हा सर्किटमध्ये जोडतो बऱ्याचदा आणि बाहेरून त्याला कवर वगैरे लावलेलं असतं, त्यामुळे कदाचित तुम्हाला हा अशा पद्धतीचा जो रॉडसारखं काहीतरी दिसतंय, हे प्लास्टिकचा दिसतंय. तर तशा पद्धतीने आपल्याला जनरली आपल्या त्या टोटल कनेक्शनमध्ये किंवा त्या इन्स्ट्रुमेंटमध्ये दिसत नाही, कारण त्याच्यावरती काहीतरी एक ते चांगलं दिसावं म्हणून एक वरती कवर लावलेलं असतं. सो अशा प्रकारचं जे काही पोटेन्शियोमीटर आहे त्याला रोटरी पोटेन्शियोमीटर किंवा त्याला आपण नॉब्स असं म्हणतो. जनरली व्हॉल्यूम कंट्रोलसाठी आपल्याला माहिती आहे, आपल्याला एखादा आवाज रेडिओचा कमी जास्त करण्यासाठी अशा प्रकारचं कंट्रोल आपल्याकडे असतो, अशा प्रकारचा एक स्विच आपल्याकडे असतो. सो अशा पद्धतीने ऑडिओ कंट्रोलसाठी सुद्धा पोटेन्शियोमीटरचा वापर केला जातो. तर याच्यामध्ये काय म्हटलंय बघा, if the slider of the potentiometer is connected to the moving part of a machine it can work as a motion sensor. म्हणजे याचा अर्थ काय आहे की जो पोटेन्शियोमीटरचा जो स्लायडर आहे तो काय, आपण जर का त्या मशीनच्या मूव्हिंग पार्टला जर आपण कनेक्ट केला तर तो मोशन सेन्सर म्हणून काम करतो. आणि त्यामुळे काय होईल बघा की समजा त्या मशीनचा काही पार्ट जो आहे तो इकडे तिकडे मूव्ह झाला तर त्याच्यामध्ये थोडी जरी डिस्प्लेसमेंट झाली तरी काय होईल, तर जे पोटेन्शियल आहे बेसिकली ते थोडंफार चेंज होईल. म्हणजे काय होईल की त्या पोटेन्शियलमधला जो काही चेंज आहे तो समजा आपण वेगळ्या ॲम्प्लिफायर सर्किटने ॲम्प्लिफाय केला तर व्यवस्थित आपल्याला ती जी सिच्युएशन आहे की ते जे पिक्चर आहे या सगळ्या मूव्हिंग ॲक्टिव्हिटीचं ते इथे आपण ट्रेस करू शकतो पोटेन्शियोमीटरच्या सहाय्याने. तो काहीतरी सेन्स करेल आणि म्हणून हा जो पोटेन्शियोमीटर आहे याला आपण सेन्सॉर म्हणून वापरू शकतो. तर यानंतरचं जे आपलं आर्टिकल आहे ते आहे ॲडव्हान्टेजेस ऑफ पोटेन्शियोमीटर ओव्हर अ व्होल्टमीटर. ॲडव्हान्टेजेस म्हणजेच काय,
तर मेरिट्स असं देखील आपण म्हणू शकतो. म्हणजे आपल्याला मेरिट्स सांगायचे पोटेन्शियोमीटरचे, म्हणजे त्याचे फायदे म्हणूया किंवा त्याचे ॲडव्हान्टेज जे आहे ते आपण पोटेन्शियोमीटरचं बघणार आहोत ॲज कम्पेअर टू व्होल्टमीटर. ओके, तर याच्यामध्ये एक लक्षात घ्या, जे काही ॲडव्हान्टेजेस पोटेन्शियोमीटरचे आहेत ते डिसॲडव्हान्टेजेस कोणाचे आहेत तर व्होल्टमीटरचे आहेत, किंवा डिसॲडव्हान्टेजेस म्हणण्यापेक्षा डिमेरिट्स हे व्होल्टमीटरचे आहेत. पुन्हा एकदा नीट सांगतो, लक्ष द्या, ॲडव्हान्टेजेस म्हणजे मेरिट्स आहेत. ओके, पण हे कोणाचे झाले, ज्या अर्थाने पोटेन्शियोमीटरचे हे ॲडव्हान्टेजेस आहेत त्याचा अर्थ असा आहे की ते व्होल्टमीटरचे डिसॲडव्हान्टेजेस किंवा डिमेरिट्स आहेत. ओके, आणि पुढचं जेव्हा आर्टिकल येईल तेव्हा त्याच्याबद्दल बोललो. म्हणजे लक्षात काय ठेवा, जे ॲडव्हान्टेजेस पोटेन्शियोमीटरचे होणार ते डिसॲडव्हान्टेजेस कोणाचे होणार, व्होल्टमीटरचे होणार. आणि ॲडव्हान्टेजेसला पॅरलल शब्द आपण काय म्हणतो, मेरिट्स, आणि डिसॲडव्हान्टेजेसला काय म्हणतोय तर डिमेरिट्स. ओके, सो पहिलं जे आहे आपलं ॲडव्हान्टेज ते पण बघूया. पोटेन्शियोमीटर इज मोर सेन्सिटिव्ह दॅन द व्होल्टमीटर. म्हणजे याचा अर्थ असा आहे की अगदी छोटासा जरी चेंज झाला कुठल्याही रिडिंगमध्ये तरी पोटेन्शियोमीटर हा लगेचच नोट करतो, किंवा त्याच्यामध्ये लगेच त्याचा जो चेंज आहे तो पोटेन्शियोमीटरच्या रिडिंगमध्ये तुम्हाला दिसतो. सो त्याच्यामुळे काय होईल, त्याची ॲक्युरेसी जी आहे ती जास्त असते. सो फरकाचा मुद्दा समजा असा विचारला परीक्षेमध्ये की डिस्टिंग्विश बिटवीन पोटेन्शियोमीटर अँड व्होल्टमीटर, तर तुम्ही काय लिहाल की पोटेन्शियोमीटर इज मोर सेन्सिटिव्ह, आणि तिकडच्या साईडला म्हणजेच व्होल्टमीटरच्या साईडला काय लिहाल की व्होल्टमीटर इज लेस सेन्सिटिव्ह. ओके, सो या पद्धतीने तुम्ही फरकाचा मुद्दा करू शकता. इथे मी असं काही करून दाखवत नाही आहे, परीक्षेमध्ये जर आलं तर कसं लिहायचं तेवढं फक्त सांगतोय. ओके, दुसरा पॉईंट जो आहे आपला तो काय बघा, अ पोटेन्शियोमीटर कॅन बी यूज्ड टू मेजर अ पोटेन्शियल डिफरन्स ॲज वेल ॲज EMF ऑफ अ सेल. सो पोटेन्शियोमीटर EMF आणि पोटेन्शियल डिफरन्स दोन्ही मेजर करतो. आणि दुसरा साईडला जर आपल्याला लिहायचं असेल व्होल्टमीटरला तर पुढे काय लिहायचं बघा, व्होल्टमीटर ऑलवेज मेजर्स टर्मिनल पोटेन्शियल डिफरन्स. सो व्होल्टमीटर काय करतो, फक्त टर्मिनल पोटेन्शियल डिफरन्स मेजर करतो. सो ॲडव्हान्टेजमध्ये लिहिताना हे मी जसं लिहिलं आहे तसंच लिहा. ओके, फरकाच्या मुद्द्यासाठी आलं तर ते पहिलं वाक्य जे आहे ते तिकडच्या साईडला जाईल, म्हणजे कुठल्या पोटेन्शियोमीटरच्या साईडला, आणि इकडच्या साईडला जर तुम्ही व्होल्टमीटर केला असेल दुसऱ्या कॉलममध्ये तर तिथे दुसरं वाक्य जाईल, म्हणजे अ व्होल्टमीटर ऑलवेज मेजर्स द टर्मिनल पोटेन्शियल डिफरन्स. ओके, तिसरा जो आपला पॉईंट आहे तो बघा, मेजरमेंट ऑफ पोटेन्शियल डिफरन्स ऑर EMF इज व्हेरी ॲक्युरेट इन द केस ऑफ पोटेन्शियोमीटर. म्हणजे मगाशी मी ते सेन्सिटिव्हिटीच्या पॉईंटवरून पण सांगितलं होतं की तो जास्त सेन्सिटिव्ह आहे, त्याच्यामुळे ॲक्युरसी जी आहे ती आपली कशाची जास्त असणार आहे तर पोटेन्शियोमीटरची जास्त असणार आहे. फरकाच्या मुद्द्यामध्ये हा तिसरा पॉईंट वापरण्याची गरज नाही, पण ॲडव्हान्टेज म्हणून तुम्ही वापरू शकता. तर याच्यानंतर आपण बघणार आहोत ते म्हणजे डिसॲडव्हान्टेजेस ऑफ पोटेन्शियोमीटर किंवा डिमेरिट्स ऑफ पोटेन्शियोमीटर. दुसऱ्या भाषेत आपण म्हणू शकतो ॲडव्हान्टेजेस ऑफ व्होल्टमीटर. पण तत्पूर्वी मी तुम्हाला सांगतो, परीक्षेमध्ये समजा डिस्टिंग्विश बिटवीन पोटेन्शियोमीटर अँड व्होल्टमीटर असा जर प्रश्न आला तर तुम्ही काय करणार आहात, आपल्याला दोन फरकाचे मुद्दे लागतील. तर पहिला आणि दुसरा पॉईंट जो आहे या पॉईंटवरून दोन फरकाचे मुद्दे करू शकता. पण जेव्हा डिसॲडव्हान्टेजेस ऑफ पोटेन्शियोमीटर आपण बघणार आहोत किंवा ॲडव्हान्टेजेस ऑफ व्होल्टमीटर म्हणूया त्याला, काही म्हणा, तर तो जेव्हा मुद्दा बघणार आहोत तर त्यातलेही काही पॉईंट आपण ॲब्सॉर्ब करू शकतो. परीक्षेमध्ये आपल्याला कोणतेही दोनच पॉईंट परीक्षेमध्ये लिहायचे असतात फिजिक्स विषयामध्ये. ओके, प्रत्येक फरकाच्या मुद्द्याला एक एक गुण असतो. दोन्ही साईडची वाक्य लिहिल्यानंतर एका मुद्द्याला एक गुण. ओके, सो दोन मुद्दे लिहिलेत, म्हणजे आत्ताचे जे दोन आपण पॉईंट्स बघतोय स्क्रीनवरती हे दोन पॉईंट्स जरी वापरले तरी आपला फरकाचा मुद्दा क्लिअर होईल 2 गुणांसाठी. आर्टिकलला नाव मी देताना असं दिलंय, ॲडव्हान्टेजेस ऑफ व्होल्टमीटर ओव्हर अ पोटेन्शियोमीटर. सो आपण आता ॲडव्हान्टेजेस म्हणतोय, पण आपल्या पुस्तकामध्ये फक्त त्याला डिमेरिट्स असं म्हटलंय. ते डिमेरिट्स कोणाचे आहेत, पोटेन्शियोमीटरचे आहेत. सो दोन्ही प्रकारे तुम्ही लिहू शकता. ॲडव्हान्टेजेस ऑफ व्होल्टमीटर म्हणजेच काय आहेत ते, थोडक्यात डिसॲडव्हान्टेजेस कोणाचे आहेत, पोटेन्शियोमीटरचे आहेत. ओके, सो अशा पद्धतीने हे आर्टिकलचं नाव कसंही फिरवू शकतं. तर डिसॲडव्हान्टेजेस हे काय आहेत पोटेन्शियोमीटरचे तेही बघूया, किंवा व्होल्टमीटरचे ॲडव्हान्टेजेस म्हणूया त्याला. तर पहिला पॉईंट बघा, पोटेन्शियोमीटर इज नॉट पोर्टेबल. कारण ते खूप असं अवजड उपकरण आहे. नॉट पोर्टेबल म्हणजे अगदी तुम्ही पोर्ट घेऊन करू शकत नाही, इकडून तिकडे नेऊ शकत नाही असं नाही ते, पण कॅरी करण्यासाठी ते कठीण आहे अशा अर्थाने इज नॉट पोर्टेबल असं म्हटलं. आणि याचा अर्थ असा आहे की व्होल्टमीटर तुम्हाला माहिती आहे रेग्युलर मेजरमेंटसाठी जे आपण वापरतो तो व्होल्टमीटर, सो इझिली आपण इकडे तिकडे तो कॅरी करू शकतो. सो व्होल्टमीटर इज पोर्टेबल असं मग ते दुसरं वाक्य आपल्याला तयार करून लिहावं लागेल फरकाच्या मुद्द्यासाठी. सो हेही खूप सोपं आहे. त्यामुळे फक्त काय झालं, तिथे जे दोन फरकाचे मुद्दे होते ते पोटेन्शियोमीटरचे ॲडव्हान्टेजेस होते, आणि हा जो तिसरा पॉईंट आहे हा त्याचा डिसॲडव्हान्टेज आहे पोटेन्शियोमीटरचा. ओके, सो पोटेन्शियोमीटर इज नॉट पोर्टेबल, आणि मग व्होल्टमीटरमध्ये तुम्हाला लिहावं लागेल व्होल्टमीटर इज पोर्टेबल. आणि चौथा जो पॉईंट येईल आपला फरकाचा, आणि इथला दुसरा पॉईंट तो काय असेल बघा, द डायरेक्ट मेजरमेंट ऑफ पोटेन्शियल डिफरन्स
और EMF इज नॉट पॉसिबल. कारण बघा आपण माहिती आहे आपण लेंथ मोजतो डायरेक्ट त्या पोटेन्शिओमीटरवरती आणि मग त्या केने मल्टिप्लाय केलं की आपल्याला ते काय व्होल्टेज किंवा पोटेन्शियल काय जे पाहिजे असतं ते मिळतं. व्होल्टमीटर आपल्याला डायरेक्ट व्होल्टेजचं रिडिंग देतो. सो हे त्याचं एक व्होल्टमीटरचं ॲडव्हान्टेज आहे बघा. व्होल्टमीटर जो आहे तो तुम्हाला डायरेक्ट रिडिंग देईल 4 व्होल्ट 5 व्होल्ट. इथे काय होईल पोटेन्शिओमीटरमध्ये की पहिल्यांदा तुम्हाला लेंथ मिळेल त्याला त्या पोटेन्शियल ग्रेडियंटने मल्टिप्लाय करावं लागेल आणि मग ते व्होल्टेज जे आहे ते डायरेक्ट मिळत नाही. सो इथे आपल्याला फरकाच्या मुद्द्यामध्ये जर लिहायचं असेल तर कसं लिहाल तुम्ही पोटेन्शिओमीटर डज नॉट गिव्ह द डायरेक्ट मेजरमेंट ऑफ पोटेन्शियल डिफरन्स. आणि इकडे व्होल्टमीटरमध्ये तुम्ही लिहू शकता द व्होल्टमीटर गिव्स द डायरेक्ट मेजरमेंट ऑफ पोटेन्शियल डिफरन्स और व्होल्टेज. सो अशा पद्धतीने तुम्ही लिहू शकता. मी तुम्हाला 4 फरकाचे मुद्दे पण सांगितले. तुम्हाला जे सोयीस्कर वाटेल ते तुम्ही परीक्षेमध्ये लिहू शकता जर तशा पद्धतीने प्रश्न आला तर. सिंपली ॲडव्हान्टेजेस विचारले असतील तर तुम्ही सिंपल सांगू शकता. आपण पहिले जे मुद्दा बघितला तो ॲडव्हान्टेज होती सगळी. ॲडव्हान्टेजेस त्यालाच आपण मेरिट्स असं म्हणतो आणि डिसॲडव्हान्टेजेसला आपण डिमेरिट्स म्हणतो. एवढं फक्त लक्षात ठेवा आणि त्यानुसार प्रश्न जर फिरला असेल तर त्या पद्धतीने फक्त तो समजून घ्या. कारण कधी कधी काय होतं प्रश्न काय विचारला हे कळत नाही आणि त्यामुळे उत्तर लिहिता येत नाही. सो ते पहिलं समजून घ्या नीट आणि मग प्रश्न जशा पद्धतीने विचारला आहे तशा पद्धतीने त्यांना उत्तर द्या.